जय शिवराय, जय भीम भावांनो. मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणं फारसं अवघड नाही आहे मित्रांनो, फक्त तरी पण तुमच्या भावासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर बनवायचे असेल तर फक्त एकच तुम्हाला ट्रान्झॅक्शन यूज करायचा आहे, जो की ट्रान्झॅक्शन मी तुम्हाला बनवताना सांगूनच देईल. तर या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले आहे ते तुम्हाला सिम्पली माझ्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू भेटून जातील किंवा माझ्या ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील. जर आतापर्यंत जर माझ्या इंस्टाला फॉलो केलं नसेल तर मित्रांनो नक्की फॉलो करा. लिंक खाली दिलेली आहे. मी तिथं तुमची ब्लॉगच टाईप बनवत असतो मित्रांनो. कुठं गेलो तर तिथं लगेच मी अपडेट असतो. तर अशा प्रकारे तिथं माझं मी फेस पण रिव्हील केलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं सर्व काही आहे. तर व्हिडिओला आपण आता इथं सुरुवात करूया, जराही वेळ न घालवता. सिंपल आहे, तुम्हाला प्लसवाला बटन दाबायचा आहे. प्लसवाला बटन दाबल्यानंतर आता आपल्याला इथून स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे एक आपल्याला इफेक्ट इथून यूज करावा लागेल. तर हा वाला इफेक्ट आपण इथे यूज करत आहोत. तर हा इफेक्ट यूज केल्यानंतर मित्रांनो सिंपली मला क्रॉपिंगवाला ऑप्शनवर घेऊन जाईल. क्रॉपिंगवाला ऑप्शनवर आल्यानंतर मित्रांनो हा वाला बटन दाबून आता आपल्याला थोडंसं झूम करून घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे याला झूम केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथून एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे, ज्या सॉन्गची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. ड्राईव्हच्या थ्रू मटेरियलमध्ये सध्या तुम्हाला भेटून जाईल. तर आता आपल्याला हावला इथून सॉन्ग सिलेक्ट करून मित्रांनो याचे तुम्ही बघू शकता मित्रांनो इथून बीट फास्ट होत आहेत. तर म्हणून आता आपल्याला इथून असं कट करून घ्यायचं आहे, याला एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे मित्रांनो थोडंसं. आता आपल्याला इथून सर्व फोटो जेवढे तुमच्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो, कोणत्या पण मॉडेलचे तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला अनुपमाचे फोटो सिलेक्ट करायचे असेल तर मी खाली तुम्हाला ते फोटो दिलेलेच आहेत. तर इथून फिल स्क्रीन करून मित्रांनो मी अनुपमाचे आपल्याकडे जेवढे फोटो अवेलेबल आहेत तेवढे फोटो इथून घेऊन घेतो. तर चला आपण अनुपमाचे जेवढे फोटो तुमच्याकडे अवेलेबल आहेत तेवढे तुम्ही पण घेऊन घ्या. अशा प्रकारे मी इथून अनुपमाचे सर्व फोटो इथून ॲड करून घेतो. तर मी एवढे फोटो अनुपमाचे ॲड केलेले आहेत मित्रांनो. तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील तर तुम्ही तेवढे पण करू शकता. माझ्याकडे एक्स्ट्रा आहे, मी एवढंच करत आहे कारण की मित्रांनो आपला बनवताना व्हिडिओला फार टाईम होऊन जाईल याच्याकरिता आपल्याला एवढे फोटो सिलेक्ट केलेले आहेत. आता आपल्याला मित्रांनो सर्वात आधी जो हा ट्रान्झॅक्शन बटन आहे मित्रांनो फर्स्टवाला, त्याला आपल्याला सिम्पली रोटेट शिप नावाने जो इफेक्ट आहे मित्रांनो तो वाला आपल्याला 5 नंबरचा इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचा आहे. 5 नंबरचा ॲड केल्यानंतर मित्रांनो याला 1 सेकंड सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो देऊन जाईल, पूर्ण टाईमवर सेट होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला सर्वांना मित्रांनो जो हा लाईट ब्लर इफेक्ट आहे मित्रांनो तो लाईट ब्लर इफेक्ट इथून यूज करायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की आपल्याला पहिल्याला पहिला, दुसऱ्याला दुसरा आणि जो थर्डवाला इफेक्ट आहे त्याला तिसरा आणि चौथ्याला चौथा आणि पाचव्याला परत पहिल्यापासून चालू करायचं आहे. म्हणजे 1 2 3 4 असा रेशो ठेवायचा आहे तुम्हाला. तर जसं की आता तुम्ही बघू शकता की तो अशा प्रकारे एकसारखा मूव करेल मित्रांनो फोटो. तर तुम्ही बघून घ्या की कसा मूव करेल तो फोटो. तर तो अशा प्रकारे मूव करेल मित्रांनो. आणखी फोटो असणार तर ते फारसे चांगले वाटतील मित्रांनो, कारण की ते एवढं मोठं बनवायला फार टाईमपास होतं. याच्याकरिता मी एवढेच फोटो घेतलेले आहेत. आता आपल्याला सिम्पल इथून इमोजी एक ॲड करायचा आहे. इमोजी ॲड करण्यासाठी मित्रांनो कोणतं पण तुम्ही टेक्स्ट यूज करू नका. जे की तुम्ही ओव्हरलेमध्ये जायचं आहे. ओव्हरलेमध्ये गेल्यानंतर मित्रांनो स्माइली नावानं जो एक इफेक्ट आहे मित्रांनो तो आपल्याला हावाला ओव्हरले इथून यूज करून घ्यायचा आहे. हा ओव्हरले यूज केल्यानंतर मित्रांनो सिंपल याला अशा प्रकारे इथं ठेवून याचा जो ओव्हरले ॲनिमेशन आहे मित्रांनो, ओव्हरले ॲनिमेशन आपल्याला सिंपली हे स्क्वॅझिंग ठेवून घ्यायचं आहे.
स्क्वेअरसिंग ठेवून घेतल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला ही इमोजी आपल्याला सिंपल इथपर्यंत असं ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता की इथून इमोजी पण चालला जाईल आणि आता मागचा ते बॅकग्राऊंड आहे तो पण चालला जाईल. आता आपल्याला सिंपल इथं यायचं आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर एक फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे, ज्या फोटोची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी प्रोव्हाइड केलेली आहे. तर जर आपल्याला ती इमोजी इथून यूज करायची आहे, लाईक तो वाला फोटो इथून यूज करायचा आहे, यावाल्या फोटोची लिंक मी तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हा वाला फोटो आपल्याला इथून यूज करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा थोडासा ब्लॅक स्क्रीन इफेक्ट आहे मित्रांनो. हा फोटो आपल्याला इथे यूज केल्यानंतर सिंपली आता आपल्याला एक इथून अनुपमाचा जी PNG आहे मित्रांनो, टेक्स्ट PNG ती इथून यूज करून घ्यायची आहे. ही आपण अनुपमाची टेक्स्ट PNG इथे यूज करणार आहे. त्याला मी इथं अशा प्रकारे खाली सेट करून मित्रांनो याला पूर्ण स्क्रीनमध्ये उडून घेणार आहे. आणि या फोटोला आपल्याला सिंपली इन ॲनिमेशन रबर स्टॅम्प लावून द्यायचा. आणि आता आपल्याला लास्टवाला जो ब्लिंक इफेक्ट आहे मित्रांनो तो यूज करून घ्यायचा आहे. तर चला आपल्याला तो वाला ब्लिंक इफेक्ट इथून आपण लावून घेऊ. ब्लिंक इफेक्ट खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ब्लिंक इफेक्टला आपल्याला सर्वात आधी फिट टू स्क्रीन करायचं आहे. फिट टू स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे. लाईटन केल्यानंतर मित्रांनो याची आपल्याला सिंपली ऑपेसिटी थोडीशी कमी करून घ्यायची आहे. तर तो थोडा ब्लिंक होईल मित्रांनो, फारसा अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता आपल्याला लास्टवाला जो मित्रांनो आपला एक इफेक्ट आहे, काय म्हणतात त्याला, स्नो इफेक्ट, तो आपल्याला इथून फिट टू स्क्रीन करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचा आहे स्क्रीन. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. तर तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. या 2 व्हिडिओपैकी कोणता पण एक व्हिडिओ लावून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि बाजूला दिलेल्या प्रोफाईल बटनला दाबून चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर बाय गाईज, लव यू लॉट.